पण पाहत आहात धुळे टीव्ही, आपली बातमी आपल्या पडद्यावर। नमस्कार, धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवातीला जाणून घेऊया काही ठळक घडामोडी। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक, नीतीराज इंजिनियर्स, श्रीराम अप्लायन्सेस, पॅनासॉनिक प्रीमियम पार्टनर, अंपळकर बंधू यांचे श्री नमो मिल्क सेंटर, पी एन गाडगिळ अँड सन्स, पेपर कंपनीचे अधिकृत विक्रेते कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स, इंडोवूड फर्निचर, एम आय डी सी अवधान धुळे, जवाहर एज्युकेशन सोसायटी, इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी मॅनेजमेंट अँड रिसर्च, नाशिक। मराठा आरक्षणाच्या संदर्भात विधिमंडळ अधिवेशनात तोंड उघडले नाही असे म्हणत मराठा आमदारांना आंदोलकांची श्रद्धांजली, प्रसंगी श्राद्ध घालणार। आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरात शाळकरी विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा करून काढली दिंडी। दिंडीमुळे शहरात आध्यात्मिक वातावरण। माल वाहतूकदारांचा चक्का जाम दुसऱ्या दिवशी कायम। खानदेश माल वाहतूकदार संघटनेचा महामार्गावर रास्ता रोको। माल वाहतुकीसाठी डिझेल हवे 45 रुपये लिटर। आषाढी एकादशीच्या दिवशी धुळ्यातील विठ्ठल मंदिरात भाविकांची मोठ्या प्रमाणावर होणार गर्दी। मंदिर परिसरात निरनिराळे व्यावसायिक स्थिरावले। सुलवाडे जामफळ कान्होली उपसा जलसिंचन योजनेला केंद्राची अंतिम मान्यता। पंतप्रधान निधीतून 2,360 कोटी। भाजपा पदाधिकाऱ्यांचा पूर्मेपाडा धरणावर जल्लोष। आता बातम्या पाहूया विस्तारानं। विधिमंडळाच्या नागपूर अधिवेशनात मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात नितेश राणे आणि विनायक मेटे यांच्याशिवाय कुठल्याही मराठा आमदारानं तोंड उघडलं नाही, तेव्हा मराठा समाजासाठी हे सर्व आमदार मरण पावले आहेत अशी भावना व्यक्त करीत मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी धुळ्यातील धरणे आंदोलनात मराठा आमदारांना श्रद्धांजली अर्पण केली। कदाचित यानंतर या आमदारांचा कथित दशक्रिया विधी देखील करू असा मनोदय संतप्त आंदोलकांनी व्यक्त केला। जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी धरणे आंदोलनास सुरुवात केली। नगर जिल्ह्यातील कोपर्डी येथे अत्याचार घडल्यानंतर मराठा समाज संघटित झाला। अत्याचार करणाऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी घेऊन राज्यात ठिकठिकाणी मूकमोर्चे निघाले। मूकमोर्चामुळे मराठा समाज हा संघटित झाला। अत्याचार करणाऱ्यांसाठी फाशीची मागणी करताना मराठा क्रांती मोर्चाने मराठा समाजासाठी आरक्षणाची मागणी केली। आरक्षणाच्या मागणीसह इतर शैक्षणिक सवलती देखील मराठा समाजाने मागितल्या आहेत। मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळावी, मुलामुलींना वसतिगृहाची सोय करावी अशी मागणी आंदोलकांची आहे। या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर शनिवारपासून धरणे आंदोलनास सुरुवात झाली। मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन थांबणार नाही असे स्पष्टीकरण यावेळी देण्यात आले। छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि जिजाऊंचा जय जयकार करताना आंदोलकांनी मराठा आमदारांवर असंतोष व्यक्त केला। लाखोंच्या संख्येने मूकमोर्चे निघालेत। विधिमंडळात सर्वाधिक संख्येने मराठा आमदार आहेत। विधिमंडळाच्या नागपूर अधिवेशनात मराठा आमदारांनी हा प्रश्न उपस्थित करून सरकारला निर्णयप्रत आणण्यास भाग पाडायला हवे होते, परंतु आमदार नितेश राणे आणि आमदार विनायक मेटे यांच्याशिवाय इतर कुठल्याही आमदाराने मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला नाही। आमदारांची ही भूमिका क्लेशदायक आहे असे म्हणत आंदोलकांनी आमच्यासाठी मराठा आमदार मरण पावले आहेत का अशी भूमिका घेतली। जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर मराठा आमदारांना श्रद्धांजली देखील वाहण्यात आली। कदाचित पुढील काळात आमदारांचे कथित श्राद्ध देखील घातले जाईल असे म्हणत आंदोलकांनी त्रागा व्यक्त केला। मराठा आरक्षणाचा मुद्दा अतिशय जिव्हाळ्याचा झालेला आहे। या मुद्द्यावर महाराष्ट्र विधानसभेतील मराठा आमदार नितेश राणे आणि मान्य आमदार विनायकरावजी मेटे हे सोडून कुठल्याही मराठा आमदारांनी तोंड उघडलेलं नाहीये। त्यांच्या निषेधार्थ मराठा आमदारांना आमच्यासाठी आजपासून हे मराठा आमदार मेलेले आहेत, स्वर्गवासी झालेले आहेत, त्यांना श्रद्धांजली म्हणून हे दोन आमदार सोडले। त्या दोघं आमदार सोडून जेवढे काही मराठा समाजाचे आमदार या विधान परिषदेमध्ये असतील त्या आमदारांच्या श्रद्धांजलीसाठी सर्व समाज बांधवांनी 2 मिनिटं शांततेने उभं राहावं, त्यांना श्रद्धांजली व्हावी विनंती। सर्वांनी खाली माना घ्यायला म्हणजे आपल्याला लाज वाटतं ते आपले आमदार म्हणायचे अशी मी सर्वांना विनंती करतो।
आंदोलनात मनोज मोरे, साहेबराव देसाई, नाना कदम, हरिश्चंद्र वाघ, अर्जुन पाटील, नितीन पाटील, मनोज ढवळे, प्राध्यापक उषा साळुंखे यांच्यासह इतर महिला पुरुष सहभागी झाले होते. आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. शैक्षणिक वर्ष चालू होण्याच्या अगोदर आरक्षण जाहीर झालं पाहिजे. शासनाने जो काही 72,000 सरकारी कर्मचाऱ्यांच्या भरतीचा जो काही विषय आणलेला आहे पुढे, हा मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत याच्यावर स्थगिती मिळावी. खासगी शिकवणी वर्ग न लावता गुणवत्ता धारण करणारे विद्यार्थी कौतुकास पात्र ठरतात. अशा विद्यार्थ्यांचा गुणगौरव झालाच पाहिजे. इतर विद्यार्थ्यांनी यातून प्रेरणा घ्यावी. स्पर्धेच्या काळात गुणवत्ता हाच तुमचा मुख्य आधार असणार आहे हे विद्यार्थी आणि पालकांनीही लक्षात ठेवावं असा सूर राष्ट्रसेवा दलातर्फे झालेल्या कार्यक्रमात प्रकट झाला. शहरातील बर्वे कन्या स्मृती छात्रालयाच्या आवारात राष्ट्रसेवा दलातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. बर्वे स्मृती कन्या छात्रालयात राष्ट्रसेवा दलित सक्रिय असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या गुणवंत पालकांचा विशेष सत्कार करण्यात आला. 10वी 12वी पदविका पदवी आणि पदव्युत्तर पदवी धारण करताना गुणवत्ता सिद्ध करणाऱ्या पालकांचा या कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. व्यासपीठावर राष्ट्रसेवा दलाचे प्राध्यापक अरविंद पोले, नितीन माने, मिलिंद बोरसे, आरती बरिदे, माधव गुरव, रमेश सावंत, गोपी लांडगे, रमेश पवार, दत्ता बागुल, अशफाक खाटीक, दीपक परदेशी, गोकुळ राजपूत, अरुण महाले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्राध्यापक आरती बरिदे म्हणाल्या की गुणवत्तेसाठी अनेक विद्यार्थी खासगी शिकवणी वर्ग लावतात. नियमित शाळा, महाविद्यालय आणि खासगी शिकवणी वर्गातून शिक्षण घेत असताना अशा विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व विकासासाठीही काही करता येत नाही. परंतु अनेक असे विद्यार्थी असतात की ते खाजगी शिकवणी वर्ग न लावता गुणवत्ता सिद्ध करतात. स्पर्धेच्या काळात गुणवत्ता हा मुख्य आधार आहेच, पण त्यावेळी व्यक्तिमत्व विकासाला पैलू पाडावे असे आवाहन प्राध्यापक आरती बरिदे यांनी केले. आपल्यासारख्या धुळे शहरात 10वी आणि 12वीला शाळा, महाविद्यालय आणि त्याच्या बरोबरीने अनिवार्य शिकवणी आणि मग त्याच्यासाठी आमची मुलं मुली गाव घर या टोपापासून त्या टोपापर्यंत छान प्रमाणे फिरत असतात आणि मग फिरताना डोक्यामध्ये नक्की काय चाललेलं आहे या बाबतीमध्ये ते विद्यार्थीसुद्धा अनेक दिवस साक्षात असतात. बातमीपत्राच्या पुढील भागात भेटूया अल्पशा विश्रांतीनंतर. धुळे जिल्ह्याचे सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स. इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या व्यवहारात विश्वासार्ह खरेदी कोमल इलेक्ट्रॉनिक्समध्ये. सॅमसंग कंपनीचे दर्जेदार उत्पादने पहा कोमल इलेक्ट्रॉनिक्सच्या अद्ययावत दालनात. LED टीव्ही, LED 3D टीव्ही, सिंगल डोअर, डबल डोअर, 3-डोअर फ्रीज, साईड बाय साईड फ्रीज, स्मार्ट LED टीव्ही, अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेले स्मार्ट मायक्रो ओव्हन, 3D टेक्नॉलॉजी असलेले वॉशिंग मशीन, डिजिटल इन्व्हर्टर असलेले भारतातील पहिले सॅमसंग फ्रीज, जगातील फर्स्ट न्यू स्मार्ट कन्व्हर्टेबल फ्रीजर टेक्नॉलॉजीचे फ्रीज. स्पेशली इंडियन कस्टमर्सची गरज लक्षात घेता पाहिजे तेव्हा आपण फ्रीजरला फ्रीज सेक्शनमध्ये कन्व्हर्ट करू शकतो. याशिवाय सॅमसुई, ओनिडा, LG, सोनी, कॅल्विनेटर कंपन्यांची सर्वच उत्पादने 0% व्याजदरावर बजाज फायनान्सची सुविधा उपलब्ध. खात्रीची खरेदी करताना सूट मिळवण्यासाठी एकमात्र ठिकाण कोमल इलेक्ट्रॉनिक्स, 54 प्रबोधनकार ठाकरे संकुल, झाशीराणी पुतळ्या शेजारी, धुळे. दूरध्वनी 241-0011. मॅडम 1 मिनिट. फिनिक्स जिथे ऍक्युरसी तिथे. फिनिक्स करन्सी काउंटिंग मशीन, बस यही है जो सही. हे किलो द्या. 1 kg. फिनिक्स जिथे शंकेला वाव नाही तिथे. फिनिक्स वेइंग स्केल्स, बस यही है जो सही है. नितिराज इंजिनियर्स लिमिटेड, 1406/2 परोळा रोड, बाफना बिल्डिंग शेजारी, धुळे. फोन क्रमांक 0252-62-240-623. नंदुरबार ऑफिस, मोबाईल क्रमांक 93255-74-741. जगप्रसिद्ध पॅनासॉनिक कंपनीचे आउटलेट थेट धुळ्यात, अर्थात श्रीराम अप्लायन्सेस प्रीमियम पार्टनर.
पॅनासॉनिकची दर्जेदार उत्पादने वाजवी किमतीत खरेदी करा. दर्जेदार एलईडी टीव्ही जो एचडी पेक्षाही अधिक सुस्पष्ट, डीव्हीडी प्लेअर, होम थिएटर खरेदी करा साऊंड बार सह, सेमी ऑटोमॅटिक, फुल्ली ऑटोमॅटिक, टॉप फ्रंट लोड वॉशिंग मशीन, फ्रंट लोड वॉशिंग मशीनच्या मोटरची 10 वर्षांसाठी वॉरंटी देखील, आकर्षक फ्रीज, सिंगल डोअर, डबल डोअर, डीप फ्रीजर सोयीसाठी खालील बाजूस, मायक्रोवेव्ह ओव्हन, गुणवत्तापूर्ण खाद्यपदार्थांसाठी. ब्युटी केअर प्रॉडक्ट्समध्ये हेअर ड्रायर, स्ट्रेटनर, मेन्स शेवर, व्यावसायिक फोटो आणि व्हिडिओ कॅमेरा अविस्मरणीय किमतीत, दर्जेदार प्रोजेक्टर घेऊन मनोरंजनाचा खरा आनंद घ्या. पॅनासॉनिकचा एसी इन्व्हर्टर टेक्नॉलॉजीसह हव्या त्या क्षमतेत. याशिवाय पॅनासॉनिकचे सर्वोत्कृष्ट कॉर्डलेस फोन्स, वैशिष्ट्यपूर्ण इस्त्री, शुद्ध पाण्यासाठी प्युरिफायर, कोपऱ्यातील धूळ घराबाहेर घालवणारे व्हॅक्युम क्लीनर, टोस्टर, सँडविच मेकर, राईस कुकर, कॉफी मेकर, संगीत प्रेमींसाठी हेडफोन्स, दर्जेदार पण माफक किमतीचे हवे तसे मोबाईल हँडसेट्स. बजेट नाही, चिंता नको, बजाज फायनान्स उपलब्ध. चला लगेच निघा खरेदीला पॅनासॉनिक कंपनीच्या एक्सक्लुझिव्ह शोरूममध्ये, 196 ब्रह्मचैतन्य हाइट्स, अग्रसेन चौकाजवळ, 80 फुटी रोड, धुळे. Computer change the world. I can change the world. I can change the world. Jawahar Institute of Technology, popularly known as JIT, provides the best opportunities to shape dreams. There you get world-class engineering education with practical knowledge, with excellent infrastructure and facilities. JIT is committed to create modern innovations, prepares you for the modern world. We at JIT offers various courses which gives best education in sectors like civil engineering, computer engineering, electrical engineering, electronics and telecommunication engineering. My institution understands that my future starts now, which makes my dream come true. जवाहर एज्युकेशन सोसायटी, इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी मॅनेजमेंट अँड रिसर्च, नाशिक. इन्स्टिट्यूट कोड 5401, कॉन्टॅक्ट 9579294546, 9011049282, 9022025101. फॉर इंजिनिअरिंग ॲडमिशन प्रोसेस कॉन्टॅक्ट नॉर्थ पॉइंट स्कूल, SSVPS इंजिनिअरिंग कॉलेज रोड, धुले. अल्पशा विश्रांतीनंतर धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. विठ्ठल रामाचा गजर करीत आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर शहरातील प्राथमिक शाळांमधील विद्यार्थ्यांनी शहरातून पालखी मिरवणूक काढली. पालखी मिरवणुकीत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांचा पोशाख केला होता. टाळ चिपळ्या हाती घेत पालखी घेऊन निघालेल्या या छोट्या वारकऱ्यांनी साऱ्यांचं लक्ष वेधलं. विद्यार्थ्यांच्या या पालखी मिरवणुकीमुळे शहरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झालं. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संत साहित्यातून समाजासाठी दिशादर्शक शिक्षण मिळते. त्याची जाणीव आणि संस्कार विद्यार्थ्यांना व्हावे यासाठी शाळकरी विद्यार्थ्यांना घेऊन आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर पालखी मिरवणूक आणि दिंडी काढण्यात आली. देवपुरातील महाराणा प्रताप प्राथमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी शाळेच्या परिसरातून पालखी आणि वृक्ष दिंडी काढली. आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरीची वारी हा उपक्रम राबवताना शाळेतील विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा धारण केली होती. टाळ मृदुंगाच्या तालावर विद्यार्थ्यांनी विठ्ठल नामाचा गजर केला. दिंडी काढतानाच विद्यार्थ्यांनी वृक्ष लागवड आणि संवर्धनाविषयी फलक हाती घेतले. उज्ज्वल भवितव्यासाठी प्रत्येक कुटुंबाने झाडे लावावीत आणि ती संवर्धित करावी असे आवाहन करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापिका सुशीला गिरासे, शिक्षकांमधील कल्पना राजपूत, चंद्रकांत सोनवणे, ज्योती वसईकर, दादाभाई पवार, सुधीर पाटील, रणवीरसिंह चौधरी, स्वाती राजपूत, राकेश चौरे, दीपाली गिरासे, कल्पेश सिसोदिया, मयुरी पाटील, बालमंदिर शिक्षिका ललिता सिसोदिया, कर्मचारी मनोज सिसोदिया हे देखील उपस्थित होते. आज आमची ही वृक्षदिंडी आणि आषाढी एकादशी असा हा दुय्यम संगम घेऊन आम्ही आजचा हा कार्यक्रम ठरवलेला आहे. आणि त्याच्यात आमच्या छोट्या छोट्या चिमुकल्या मुलींनी हिरव्या साड्या घालून वृक्ष डोक्यावर धरून ती वृक्षदिंडी आमची या शाळेच्या परिसरात निघणार आहे.
आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर शनिवारी शहरातील बापना प्राथमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी दिंडी काढली. मान्यवरांच्या हस्ते दिंडीचे पूजन करण्यात आले. यावेळी संस्थेच्या माजी अध्यक्ष जयश्री शाह, सुमन महाले, वीना चौधरी, हिरा खंदलकर, शोभना बागुल, मुख्याध्यापिका तारा गोसावी उपस्थित होत्या. बाफना प्राथमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा करीत विठ्ठलनामाचा गजर केला. या उपक्रमासाठी शिक्षिका ज्योती कुलकर्णी, रुपाली उपासने यांनी परिश्रम घेतले. हिंदू संस्कृतीप्रमाणे महाराष्ट्राचं कुलदैवत श्री विठ्ठल रुक्मिणी त्यांची आम्ही दरवर्षी सणाप्रमाणे दिंडी काढत असतो. वारकरी संप्रदायाप्रमाणे जवळजवळ त्याचप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम साजरा करत असतो. या कार्यक्रमामध्ये बालगंधर्व चौथीपर्यंत सर्व विद्यार्थी सामील असतात. आषाढी एकादशी निमित्त धुळे शहरातील स्त्री शिक्षण संस्थेच्या आगीवाल कन्या विद्यालय तथा कमलाबाई कन्या विद्यालयातर्फे दिंडी काढण्यात आली. शाळेतील मुलींनीच विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा केली तर इतर सर्व मुलींनी वारकऱ्यांची वेशभूषा केली. टाळ, चिपळ्या आणि मृदुंग घेऊन शाळकरी मुलींनी दिंडी काढली. शहराच्या प्रमुख रस्त्यावरून दिंडी निघाली. वारकरी वेशभूषेत असलेल्या काही मुलींनी डोक्यावर तुळशी वृंदावन घेतले. या दिंडीमुळे मुलींवर संस्कार होतात. आमची संस्था निरनिराळे सण उत्सवांच्या निमित्ताने वेळोवेळी उपक्रम राबवित असते. शिक्षणाबरोबरच संस्कार आणि संस्कृतीचा परिचय मुलींशी होतो अशी भावना यावेळी संस्थेच्या अध्यक्षा अलका बियानी यांनी व्यक्त केली. एक देश एक कर प्रणाली हे सूत्र स्वीकारत डिझेलचे दर प्रति लिटर 45 रुपये करावे या मुख्य मागणीसह इतर मागण्यांसाठी शनिवारी रास्ता रोको आंदोलन झालं. माल वाहतूकदार संघटनेनं देशपातळीवर 20 जुलै पासून चक्का जाम आंदोलन पुकारलं आहे. खान्देश माल वाहतूकदार संघटनेनं शनिवारी 40 रोड चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन केलं आणि माल वाहतूकदारांना आपली भूमिका सांगितली. गेल्या काही वर्षापासून पेट्रोल आणि डिझेलचे दर मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. त्यामुळे महागाई देखील वाढली आहे. डिझेलचे वाढलेले दर, विम्याचा वाढलेला हप्ता, माल वाहतूक करताना पोलीस आणि आरटीओ विभागाचा होणारा उपद्रव थांबवावा अशी मागणी घेऊन देश पातळीवरील माल वाहतूकदारांनी 20 जुलैपासून चक्काजाम आंदोलन पुकारले आहे. खान्देश माल वाहतूकदार संघटनेने मुंबई आग्रा महामार्गावरील 40 चौफुलीवर शनिवारी रस्ता रोको आंदोलन केले. माल वाहतूक करणाऱ्या इतरांना आपली भूमिका समजावून सांगितली तर अन्य वाहन चालकांना पाठबळासाठी आवाहन करण्यात आले. माल वाहतुकीसाठी डिझेल जास्तीत जास्त 45 रुपये लिटर असावे, त्यामुळे महागाई नियंत्रणात येईल, सर्वसामान्यांना दिलासा मिळेल, तसेच माल वाहतुकीसाठी व्यवसाय करणे सोयीचे ठरेल अशी माहिती संघटनेचे मनोहर चौधरी यांनी दिली. चक्काजाम आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी 40 चौफुरीवर झालेल्या आंदोलनात संघटनेचे मनोज राघवन, सनी जॉय, बंडू पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. केंद्र आणि राज्य सरकार आमच्या मागण्या मान्य करीत नाही तोवर चक्काजाम आंदोलन कायम ठेवणार. सरकारने न्याय मागण्यांचा विचार करावा. आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला तर त्याचे गंभीर प्रतिसाद उमटतील असा इशाराही आंदोलकांनी व्यक्त केला. आज आमचा ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसचा संपाचा दुसरा दिवस आहे व आम्ही रस्त्यावरून शांततेत आमच्या ट्रक मालकांना आव्हान करतोय की या संपात सर्वांनी सहभागी व्हा. आमच्या प्रमुख मागण्या आहे, डिझेल पेट्रोल GST एंटर करा किंवा मग रेट 15-15 दिवसात महिन्यामध्ये रेट कमी करा. तसं टोल टॅक्समध्ये आमची मागणी आहे की वन टाईम टोल टॅक्स आम्ही भरतो. वर्षाचं आम्हाला खरं की वन टाईम जेवढे मी टॅक्स भरतो प्रत्येक गाडीवाला भरेल, त्याच्यामुळे भ्रष्टाचाराला आळा बसेल. आज टोल नाक्यावर पुढ्या भारतामध्ये जर पाहिलं तर गाडी 2-2 मिनिटंही थांबली तरी 2-2 लाख करोड लिटर डिझेल आहे सरकारचं, आपलं देशाचं वाया जातं, हे होऊ नये म्हणून आम्ही हा संप केला आहे. मनमाड धुळे इंदूर रेल्वे मार्गाचे प्रत्यक्ष काम न करता राजकीय नेते केवळ श्रेय घेत आहेत, श्रेयासाठी परस्परांवर दोषारोप करीत आहेत. राजकीय नेत्यांचा हा उद्योग नागरिकांच्या भावनांशी खेळणारा आहे. दिवाळीच्या काळात या रेल्वे मार्गाचं काम सुरू करावं, नाहीतर डाव्या लोकशाही आघाडीतर्फे जोरदार आंदोलन केलं जाईल असा इशारा बुधवारी देण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर निदर्शने करीत निवेदन देण्यात आलं. मनमाड धुळे इंदूर रेल्वे मार्गासंदर्भात संरक्षण राज्यमंत्री डॉ सुभाष भामरे यांनी गेल्या आठवड्यात प्रसारमाध्यमांना माहिती दिली. रेल्वे मार्गासाठी ऑगस्ट महिन्यात निविदा बोलवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. या पार्श्वभूमीवर डाव्या लोकशाही आघाडीतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करण्यात आली. जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. त्यानंतर LR राव यांनी सांगितले की मनमाड धुळे इंदूर रेल्वे मार्गासाठी राजकीय नेते
श्रेय मिळवण्याचा प्रयत्न करीत आहेत. संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात निविदा बोलवण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. परंतु यापूर्वी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू धुळ्यात आले होते. त्यांनीही आश्वासन दिले होते, परंतु प्रत्यक्ष काम नाही, केवळ कालहरण केले जात आहे. या दिवाळीत धुळे ते नरडाणा दरम्यानच्या रेल्वे मार्ग कामाला सुरुवात करण्यात यावी, नाहीतर डाव्या आघाडीतर्फे आंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आला. निदर्शने करणाऱ्यांमध्ये राव यांच्यासोबत एस यू तायडे, पोपटराव चौधरी, हिरालाल सापे, रमेश पारोळेकर, गोपी लांडगे, राजेश कुलकर्णी, बशीर शेख, दीपक सोनवणे, साहेबराव पाटील, वसंत पाटील, मोहन जाधव यांच्यासह अनेक उपस्थित होते. डॉक्टर सुभाष भामरे साहेबांनी बोललेले, मंत्री साहेब आहे ते, मिनिस्टर ऑफ स्टेट डिफेन्स त्यांनी बोललेले आहे, आम्ही भूमिपूजन करणार आहे. आमचा असा मागणी आहे, डावी लोकशाही आघाडीचा असा मागणी आहे की त्या दिवशी मेटेरियल सहित इन्स्ट्रुमेंट सहित तुम्ही तिथे श्रीफळ फोडा आणि तुमचं काम प्रारंभ. धुळे पहिला टप्पा मनमाड इंदोर जे आहे, पहिला टप्पा धुळे नरडाणा ताबडतोब काम सुरू करावे ही आमची त्यांचं एक विनंती आहे, एक घोषणा आहे. आणि पुढे त्यांनी केलं नाही, लोकांसोबत रस्त्यावर उतरू हे बोलायला आम्ही आज इथे आलो. बातमीपत्राच्या पुढील भागात भेटूया अल्पशा विश्रांतीनंतर. अंपळकर बंधू यांचे श्री नमो मिल्क सेंटर. सर्वोत्तम आणि आरोग्यदायी दुधासाठी श्री नमो मिल्क सेंटर. नैसर्गिक वातावरणातील फार्म हाऊस मधील दुधाळ जनावरे. फार्म हाऊस वर दुधाळ जनावरांची विशेष काळजी घेतली जाते. जनावरांना सेंद्रिय शेतीत उत्पादित चारा आणि ढेप दिले जाते. दूध मिळवल्यानंतर लगेचच कॅन सीलबंद केला जातो. दुधात पाणी भेसळ होतच नाही. दुधाच्या शुद्धतेची हमी देते भाकरी समान येणारी साय. नैसर्गिक आणि शुद्ध दुधावर तयार होतात अनेक मल्ल. घरपोच दूध अर्धा आणि एक लिटर या प्रमाणात मिळेल. तसेच आमच्याकडे मलई बर्फी, केशर बर्फी, पिस्ता बर्फी, अंजीर बर्फी, रसगुल्ले, बासुंदी, रसमलाई तसेच सर्व प्रकारची बंगाली मिठाई मिळेल. आमचा पत्ता: प्रोप्रायटर सतीश महादेव अंपळकर, गजेंद्र महादेव अंपळकर, श्री नमो मिल्क सेंटर, सुरतवाला बिल्डिंगजवळ राष्ट्रवादी काँग्रेस भवन शेजारी, धुळे. मोबाईल 78 875 84 977, 98 347 93 223. गाडगीळ आणि सन्स, बाफना हाऊस, पारा रोड, धुळे. फोन नंबर 229 121 229 121 122. ते फेवर कुकटॉप ही लाना, वरना कही फेवर कुकटॉप्स विद एंटी लीक टेक्नोलॉजी फेवर. मैडम आपने तो देखा ही होगा, देश की धक धक गर्ल की चॉइस भी यही आ रहा है. ओह नाइस, आप लीजिए. आप हमें फेवर आरोही दीजिए. Faber with US made film tech membrane and copper guard technology. Matlab science plus tradition needs no introduction. Faber. While people do cook under chimneys, the ordinary chimneys do not draw out all the smoke from a kitchen. The harmful smoke and smell that escape the overhead vent stay in the kitchen. Faber introduces a revolution in chimneys. Presenting Faber 3D hoods. With the world's only T2S2 technology that provides a three-way suction. The Tornadic Triangular Silent Suction technology provides a 3D suction with two extra vents on the top of the chimney. So the smoke that escapes the vent gets pulled in as it rises. This is a product that will not only change the market, but also change the lives of the people for the better. It's time
to cook in a healthier, smoke-free environment. It's time to cook under the Faber T2S2 chimneys. स्वयंपाकघराला प्रदूषण मुक्त करणारी चिमणीसह कुकटॉप शुद्ध व स्वच्छ पाण्यासाठी आरओ वॉटर गॅस शेगडी मायक्रो ओहम रेफ्रिजरेटर्स डिश वॉशर्स फेबर कंपनीचे अधिकृत विक्रेते कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स शॉप नंबर 57 प्रबोधनकार ठाकरे संकुल झाशीराणी पुतळ्याजवळ धुळे फोन नंबर 282 111 मोबाईल 94204 39 111 मेक इन इंडियाचं स्वप्न आम्ही साकारलंय. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मॉड्युलर फर्निचरची निर्मिती आपल्या धुळे शहरात. धुळे शहराच्या औद्योगिक वसाहतीत इंडवूड फर्निचर या कंपनीत आंतरराष्ट्रीय दर्जाच्या फर्निचरची निर्मिती 8x4 फुटाच्या 900 प्लायचं उत्पादन 24 तासात करण्याची क्षमता असणाऱ्या CNC मशीन्स आता आपल्या धुळे शहरात. सर्व मशिनरी रॉ मटेरियल आंतरराष्ट्रीय दर्जाचे. मॉड्युलर किचन होम फर्निचर ऑफिस फर्निचर अगदी तुम्हाला हवं तसं. कंपनीचा 2000 चौरस फुटांचा उत्कृष्ट डिझायनिंग स्टुडिओ, सुमारे 20,000 चौरस फुटाचे शॉप फ्लोअर, सुमारे 8,000 चौरस फुटाचे अद्ययावत शोरूम, 3D व्ह्यूसह कस्टमाइज कामे केली जातात. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या CNC टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने तुमच्या फर्निचरची निर्मिती. मॉड्युलर किचन, डायनिंग टेबल, सोफा सेट, TV युनिट, ऑफिस फर्निचर, ऑफिस चेअर्स, सर्व काही एकाच ठिकाणी. वाजवी किमतीत उच्च प्रतीचं फर्निचर घ्या. संपर्क इंडोवूड फर्निचर, प्लॉट नंबर D77-78, MIDC अवधान धुळे. मोबाईल 94230-84148 77-670-021-48. अल्पशा विश्रांतीनंतर धुळे TV बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. धुळे शहरातील मालेगाव रोड लगत असलेल्या विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशीची पूर्व तयारी करण्यात आली आहे. दर्शनासाठी गर्दी होत असल्यानं सभा मंडपासमोर बॅरिकेड्स उभारण्यात आले. महिला पुरुषांची दर्शनासाठी स्वतंत्र रांग असेल. भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होणार असल्यानं मंदिर परिसरात निरनिराळ्या व्यावसायिकांनी ठाण मांडले. त्यामुळे विठ्ठल मंदिराच्या परिसराला आषाढी एकादशीच्या दिवशी यात्रेचं स्वरूप प्राप्त होईल. आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात जाऊन विठ्ठलाचे दर्शन घेण्याची आस अनेकांना असते. परंतु कार्यबाहुल्यामुळे अनेकजण आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात जाऊ शकत नाही. मात्र आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाचे दर्शन घ्यायचेच या प्रबळ इच्छाशक्तीने अनेकजण आपल्या परिसरातील विठ्ठल मंदिरात जाऊन दर्शन घेत असतात. धुळे शहरातील मालेगाव रोडलगत असलेल्या विठ्ठल मंदिरावर धुळे शहरासह पंचक्रोशीतील अनेक भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी मालेगाव रोडवरील विठ्ठल मंदिरात पहाटेपासूनच भाविकांची गर्दी होते. दिवसभरात लाखो भाविक दर्शनासाठी एकत्र येतात. त्यामुळे मंदिर व्यवस्थापन आणि सभा मंडपासमोर बॅरिकेड्स उभारून महिला पुरुषांसाठी स्वतंत्र रांगांचे नियोजन केले आहे. बॅरिकेड्समुळे चेंगराचेंगरी होणार नाही असे मंदिर व्यवस्थापनेतर्फे सांगण्यात आले. धुळे शहरातील त्र्यंबक गणेश गानू यांनी 1965 काळ्या पाषाणात विठ्ठल मंदिराची उभारणी केली. त्यानंतर दरवर्षी आषाढी एकादशीच्या दिवशी दर्शनासाठी भाविक गर्दी करतात. आषाढी एकादशीच्या दिवशी होणारी गर्दी लक्षात घेऊन निरनिराळे व्यावसायिक मंदिराच्या परिसरात स्थिरावले आहेत. मुलांसाठी पाळणे, खेळणी आणि इतर साहित्य घेऊन व्यावसायिक स्थिरावले आहेत. तर भाविक लक्षात घेऊन काही व्यावसायिकांनी तुळशी माळ, बुक्का, उपवासाचे खाद्यपदार्थांचे दुकान थाटण्याचा प्रयत्न चालवला आहे. आषाढी एकादशीला खास करून खूप गर्दी असते. त्यासाठी आपण महिलांसाठी वेगळी रांग, पुरुषांसाठी वेगळी रांग, अशी प्रत्येकाची वेगळी सोय केलेली असते. एंट्री वेगळी असते, एक्झिट वेगळी असते. त्यासाठी आपल्याला स्वयंसेवी, आपले आप्त वगैरे सगळ्यांचं एकदम आणि पोलीस प्रशासनाचं खूप छान सहकार्य लागतं. म्हणूनच आपण म्हणजे सगळी व्यवस्था केलेली असते आणि भाविकांनी शांततेत दर्शन घेऊन आम्हाला सहकार्य करावे हीच विनंती करतो. जिल्ह्याच्या कृषी विकासासाठी सुलवाडे जामफळ कान्होली उपसा जलसिंचन योजना महत्वाची आहे. या योजनेसाठी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी 2,360 कोटी रुपये केंद्राकडून उपलब्ध करून घेतले. या योजनेच्या कामामुळे 75 गावांमधील शेकडो एकर जमीन सिंचनाखाली येणार आहे. त्यामुळे जिल्ह्याचा अपेक्षित कृषी विकास होईल असे म्हणत भाजपा पदाधिकाऱ्यांनी पुरमेपाडा धरणावर जल्लोष केला. फटाक्यांची आतिषबाजी करीत परस्परांना पेढे फरविण्यात आले. धुळे जिल्ह्याच्या सिंचन क्षेत्रात वाढ करण्यासाठी महत्वाकांक्षी असलेल्या सुलवाडे जामफळ कान्होली उपसा जलसिंचन योजनेसाठी निधी उपलब्ध होणे महत्वाचे होते. या योजनेचे काम घेऊन संरक्षण राज्यमंत्री डॉ सुभाष भामरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांच्याशी संपर्क साधला.
अखेरीस 19 जुलैला या योजनेला अंतिम मंजुरी मिळाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निधीतून 2,360 कोटी रुपये देण्याची घोषणा आली. या कामामुळे आता बोरी नदीच्या परिसरातील 25 गावांचा कायापालट होणार आहे. निरनिराळे 9 मध्यम प्रकल्प होणार असून त्यामुळे सिंचन क्षेत्रात वाढ होईल. याशिवाय शिंदखेडा तालुक्यातील 50 गावांना पाणी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे शिंदखेडा आणि धुळे तालुक्यातील अनेक गावे सुजलाम सुफलाम होतील. शेतकऱ्यांचा विकास व्हावा अशी प्रबळ इच्छाशक्ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे आहे. त्यामुळे इतकी मोठी रक्कम मंजूर झाली अशी माहिती जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती अरविंद जाधव यांनी दिली. निधीची घोषणा झाल्यानंतर लगेचच भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी धुळे तालुक्यातील आर्वीजवळ असलेल्या पूर्मीपाडा धरणाजवळ जाऊन फटाक्यांची आतिषबाजी करीत परस्परांना पेढे भरविले. त्याचवेळी प्राध्यापक जाधव यांच्यासोबत भाजपाचे धुळे तालुका अध्यक्ष भाऊसाहेब देसले, रामकृष्ण खलाणे, जितेंद्र जैन, राहुल पाटील, सरपंच भगवान देवरे, उपसरपंच मनोज साळवे, किशोर देवरे, विनायक केले, विश्वनाथ सोनवणे, युवराज हाके, संजय घोरपडे, सकाराम गर्दे, ज्ञानेश्वर गायकवाड, सुदाम देसले, ज्ञानेश्वर म्हस्के यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आम्ही देशाचे संरक्षण राज्यमंत्री माननीय नामदार डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून बोरी परिसरातील सुमारे 25 गावांचा समावेश या योजनेमध्ये करून घेतला. याच्यामध्ये साधारणतः धुळे तालुक्यामध्ये 9 MI टँक घेतलेले आहेत. नवीन 3 MI टँक उभारले जाणार आहेत आणि त्याच्या माध्यमातून साधारणतः धुळे तालुक्यामध्ये 50 गावं ही सुजलाम सुफलाम होणार आहेत. आणि म्हणून या बोरी परिसरातील सर्व शेतकरी बांधवांनी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, देशाचे संरक्षण राज्यमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुभाषजी भामरे आणि ज्यांच्या आशीर्वादानं विशेष करून या योजनेला चालना मिळाली ते माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेब, या सर्वांच्या माध्यमातून ही योजना फलद्रूप झालेली आहे. तापमान: धुळे शहरासह जिल्ह्यात शनिवारी कमाल तापमान 31.4 तर किमान तापमान 22.4 अंश सेल्सिअस होतं. हवेतील आर्द्रतेचं प्रमाण सकाळी 73 तर दुपारी 64% होतं. शेवटी जाणून घेऊया पुन्हा एकदा आजच्या काही ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक होते सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक, नीतीराज इंजिनियर्स, श्रीराम अप्लायन्सेस, पॅनासॉनिक प्रीमियम पार्टनर, अंपळकर बंधू यांचे श्री नमो मिल्क सेंटर, PN गाडगिळ अँड सन्स, पेपर कंपनीचे अधिकृत विक्रेते कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स, इंडोवूड फर्निचर, MIDC अवधान धुळे, जवाहर एज्युकेशन सोसायटी, इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी मॅनेजमेंट अँड रिसर्च, नाशिक. मराठा आरक्षणाच्या संदर्भात विधिमंडळ अधिवेशनात तोंड उघडले नाही असे म्हणत मराठा आमदारांना आंदोलकांची श्रद्धांजली, प्रसंगी श्राद्ध घालणार. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरात शाळकरी विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा करून काढली दिंडी. दिंडीमुळे शहरात आध्यात्मिक वातावरण. मालवाहतूकदारांचा चक्का जाम दुसऱ्या दिवशी कायम. खान्देश मालवाहतूकदार संघटनेचा महामार्गावर रास्ता रोको. मालवाहतुकासाठी डिझेल हवे 45 रुपये लिटर. आषाढी एकादशीच्या दिवशी धुळ्यातील विठ्ठल मंदिरात भाविकांची मोठ्या प्रमाणावर होणार गर्दी. मंदिर परिसरात निरनिराळे व्यावसायिक स्थिरावले. सुलवाडे जामफळ कान्होली उपसा जलसिंचन योजनेला केंद्राची अंतिम मान्यता. पंतप्रधान निधीतून 2,360 कोटी. भाजपा पदाधिकाऱ्यांचा पूर्मेपाडा धरणावर जल्लोष. आणि याचबरोबर धुळे टीव्हीचा बातमीपत्र संपलं. नमस्कार. पण पाहत आहात धुळे टीव्ही, आपली बातमी आपल्या पडद्यावर.